धमाकला बोलायचं काही सुचत नाही. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाटी तुमचं खूप खूप स्वागत करतोय. सकाळी सकाळीच तर आता आम्ही चाललो साड्यावर, दोन्हीवर चाललो. तर कुळीत पेरलेलो होतो पावसात आणि तो आता काढूचा. तर मी दीपिका ह्या बघा मग दिवसांनी इलाकडे दिवाळीची रजा पडली आहे त्यामुळे आता आकडेनच 15 दिवस. तर मी दीपिका आहे ती बघा पाठी आहे आणि नाना आत्ताच गेलेत पुढे. तर गेले माका गमले जाताना. तर आत्ता मी चाललो, सकाळचे 6:30 वाजलेत. 6:30 वाजता आम्ही चाललो होता साड्यावर कुळीत काढूक, कारण सकाळी जाऊन काढूचं लागतं, नाही तर ऊन लागला की नंतर येत नाही फुटता कुळी, म्हणून लव सकाळी काढूचं लागतं. तर त्यामुळे चालला होता आम्ही साड्यावर जातो. तर मित्रांनो, अजून सूर्य पण अजून वर इलो नाही, त्याच्या अगोदर साड्या रिला येऊया. हळू ये, धावता किती माका कळत नाही. हे बघा वातावरण बघा, सकाळीच भारी वाजता सकाळी सकाळी उठल्या. उठा कोईत नाही ते लाद घालतात नाही उठवतात. आमच्याकडे एकदा अलाराम चालू झालो की तुमका माहिती आहे, बघा मागचे व्हिडिओ त्याच्यात माहिती असतात तुम्ही. एकदा अलाराम चालू झालो की सकाळीच उठायच लागतं. अख्खी वाडी उठतं एका अलाराम. तर बरेच दिवस सड्यार नाही इल्ल ढोरा का आताशी आमची खाली असतात, घराडे बांधून ठेवतं, बाकीची कामं करूची असतात म्हणून. तर बरेच दिवस सड्यार इला नाही, हिरव्यागार सड्याचा सुकलो. हो बघा, वाव. बाय मला दिवाळी एक मामाकडे इलं कामाकच लावता मामा माका. त्याचे सर पण व्हिडिओ बघतात होय ना गो. बघा सकाळी सकाळी वातावरण बघा भारी एकदम. माका नाना आत्ता गेले पुढे. आपण चाय घेत होतो तेव्हा एकदम फ्रेश मूड हो. सकाळी सकाळी उठायचा, कामाक घाटी चढायची सकाळी सकाळीच. हो वातावरण एकदम फ्रेश. चाय बी घेऊन सकाळीच चाललो. चाय या बायच्या सकाळी काय भाकरे वाजल्या नाही. तुका भाकरे खाऊ कवे सकाळी उठान, म्हणून चाय घेऊ चांगलं. बाईक गेल्या वर्षी कामाक लावलेलं भुईमुगाची वजी आणून, ऐकत नाही तसं. आता गेल्या वर्षी भुईमुग काढू होता. दिवाळीची रजा पडली की ती मग मामाकडे येतात एकटा, ते कारण सवय मामाकडे येऊची. तर बरेचसे भुईमुग राखणारे आता मंगळदानी व्हायचं आताशे झोपतात. सकाळी सकाळी उठान मग जातात घरात, नाहीतर डुक्कर बिक्कर येतात, कोल्हे डुक्कर वगैरे येतात आणि खणान टाकतात रात्रीचं भुईमुग. हाय वांढरांनी ठेवल्याने असत तर घालणार कुळी. तरी चाय करतो की हे बघा रात्रीचे झोपलेत मस्त पैकी. आता सकाळीच उठून चाय बनवतं. कधी हा गेलो बापरे माझ्या
दोन्हीवरही लावू एकदाची. पाणी नाही आता वाळाक, पाणी सुकला चाप, हवाचा बंदच झाला. पाणी सुकला वाळाक दोन्हीचा. आता तकडे झऱ्या का पण इकडचा पाऊस आता सो बरेच दिवस नाही त्यामुळे सुकला. आता पाऊस काय कमीच झालो हळूहळू, तरी पण लागत मधीच. सरासर बाय कुपडीच चल, आपत राहा नको. कळदा ना, शेंगे कमी आहे व लई नाही बरी आहे. बारीक आकुळीत वाटत. चिंपांडी झाली शेंगेचा. मंडळी सकाळी सकाळीचं एक कोपरो काढून झालो बघा. एक कोपरो काढला, अजून 8 8:15 झाले फक्त. त्याच्या आधी एक कोपरो काढून झालो. कुळीत काय जास्त नाही, पावसामुळे धरले नाही बघा. कुळीत म्हणजे पिटी आपण जी करता ती कुळदाची करता. तर आत्ता ते बघा सगळीजण खालच्या कोपऱ्यात गेली. बाय मध्येच काही काढून गेलो, कडच्या काढायच्या का नाही. नारळ पाडू सांगले ना काय गो खायच्या माळाचे ते वरचे दोन हप्ते, वरचे दोन हप्ते ना. हे काय तर पिंगाणी पडायच्या अगोदर घे. काही पिंगाणी पडत नाही. बाई तुका बिस्किट हवे आहे? चाय नको? आज झाली माका नको चाय. आज बिस्किट हॅलो मग कलमची भाजी चल बाय. वाईच रवलं चल वड पटापट काढ. काय फरसाण बिसरायला खाता येईल कसं माचाक माचाक करून खातो कसा काढायचा फरसाण. तर आधी काढायचो पुरं कर मग बघूया. पण दोन्हीत नेऊन बुडवतोय तुका. त्या पाणी येत घाली आहे. चल
झालं व्हायचं रे उलवा काय लई नाही 4 पाला होतली चुकलो तर चारो पाला नाही होऊ नावचो तीन म्हणून तो चुका करू चांगलं चुकल्याच्या म्हणून उपयोगाचं नाही वाळी होईल काय वाढ येत नाही पाऊस नाही मस्त एक मोठं कोपरं आणि तो बारको एक कोपरं झालं बारको काय मोठेच आहेत बनवले ह्यो कोपरं होईत नाही आता होईत का बा आम्ही जोर केला म्हणून कोय ना नानाने काय काढत किती वाजले हो 9:30 झाले चला थांबत बसा नको डंपर अजून जाऊ काय डंपरात ना जाऊया आयला गोल टावेल की जा गोल बाटली ती बत ती बाटली आहे ध्यान जा बाटली कोणता तर मित्रांनो हे बघा ह्यो एक कोपरो आणि ह्यो एक कोपरो काढून झालो ह्यो मोठोच आहे सगळ्यात तरी पण काढलो सकाळी 6:30 वाजता येऊन 2 कोपरे काढले आणि 9:30 वाजले म्हणजे 3 तास होईतील 3 तास म्हणजे 7 वाजता सुरुवात केली 2.5 तासात 2 कोपरे काढले पटापट आणि आता एक वरचो रोवला तो काढूचो तर बाय पिशी किती चल नाही दिंड काढती नाना तुझी हो देईन काढते एखाद्या काय म्हणतात काय या फुकट राहणे खाऊ काळणी घरी निघा हो शेक तकडे शिरगावात पिठा आधी हो बोला ना बाय पिशी घे मग अशी मी येताना घेतलं तर पिशी घेई पिशी घे त्यांनी घेतलं नाही आवळे पण धरले नाहीत तर चला मंडळी तर आता 2 कोपरे झालो उद्या एक सकाळी एक कोपरो काढणार मग पुरव कुळीत काढून काय पेरलेलं होतं भाजी होतीशी वाटतं मुळ्याची